भाजप सत्तेसाठी मुजोर होऊ शकतो, भाजप सत्तेसाठी लबाडी करू शकतो, भाजप सत्तेसाठी लाचारही होऊ शकतो. ज्या अमित शहानी एवढ्या वर्षामध्ये मातोश्रीकडे ढुंकूनही बघितलं नव्हतं, ते मातोश्रीवर आलेच, पण त्याआधी पटण्याला नितीश कुमारकडेही गेले, कारण त्यांना आता मित्रपक्ष म्हणून नितीश कुमारांचा पक्ष सुद्धा महत्वाचा होता आणि मित्रपक्ष म्हणून शिवसेना सुद्धा महत्वाची होती. बघा, आतापर्यंत शिवसेनेचा अपमान करत होते हे लोक, पण गरज लागल्यावर अमित शहा धावून आले मुंबईमध्ये आणि मातोश्रीवर गेले, उद्धव ठाकरेंशी बोलणी केली. आधी उद्धव आणि अमित शहा यांची वेगळ्या प्रणाली वेगळ्या खोलीमध्ये बोलणी झाली, नंतर त्यामध्ये देवेंद्र फडणवीस सहभागी झाले. हा सगळा इतिहास तुम्हाला माहिती असेल, त्यावेळेला हे मी विश्लेषण केलं होतं. आता त्या बैठकीमध्ये नेमकं काय घडलं हा यांच्यामध्ये आता वादाचा विषय आहे. मला जोपर्यंत स्मरण आहे तोपर्यंत मी तुम्हाला माझा निष्कर्ष सांगतो. या वादामध्ये देवेंद्र फडणवीस असं म्हणतायत की उद्धव ठाकरे खोटं बोलतात, उद्धव ठाकरे असं म्हणतायत मी खोटं बोलू शकत नाही. याच्यामध्ये खोटं कोण बोलतं हे मी तुम्हाला सांगतो. हे माझं मत आहे, कारण त्यावेळची पत्रकार परिषद मी बघितलेली आहे, त्यावेळच्या बातम्या मी वाचलेल्या आहेत, त्यावेळच्या व्हिडिओ क्लिप्स अजूनही उपलब्ध आहेत, त्याही मी बघितलेल्या आहेत. यामध्ये खोटं अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस बोलत आहेत. मी शिवसेनेचा टीकाकार आहे, तुम्हाला माहिती आहे शिवसेनेशी माझं नातक आहे, तरी सुद्धा मी सांगतोय की यावेळेला उद्धव ठाकरेंना दोष देण्यात अर्थ नाही. याच कारण ती पत्रकार परिषद तुम्हाला आठवत असेल, अमित शहा होते त्याच्यामध्ये, देवेंद्र फडणवीस होते, उद्धव ठाकरे होते, आणि ही जेव्हा पत्रकार परिषद झाली तेव्हा स्पष्टपणे असं सांगण्यात आलं होतं की आम्ही सत्तापदांचं आणि जबाबदाऱ्यांचं समान वाटप करण्याचा निर्णय घेतला आहे. तेव्हाच 50-50% भाषा सुरू झाली. 50% आधी कधी मिळणार, दोघांनी 50-50% वाटप हे लोकसभेला होणार आधी, नंतर विधानसभेला होणार. तेव्हाही चर्चा झाली होती की भाजप हा शब्द तोडण्यामध्ये पारंगत असलेला लबाड लुच्चा पक्ष आहे, तो आपला शब्द पाळेल का यावरही चर्चा झाली होती. पण तेव्हा या दोघांनी आणि आज उद्धव ठाकरेंनी हे सविस्तरपणे सांगितलं की मी अमित शहाना काय काय सांगितलं, त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं की मी बाळासाहेबांना हा शब्द दिलाय की शिवसेनेचा मी मुख्यमंत्री करीन, तेव्हा आपण ज्याच्या जागा जास्त त्याचा मुख्यमंत्री करण्यापेक्षा 50-50% सर्व सत्तापदांचं वाटप करू, या सत्तापदामध्ये एक सत्तापद मुख्यमंत्रीपद सुद्धा येतं, हे त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. आता असं आहे, अमित शहाची वृत्ती जी आहे ती गुजराती व्यापाराची आहे. व्यापारी वृत्तीच्या माणसाला एकदम ज्याला ज्यावेळेला आश्वासन द्यायचं नसतं तेव्हा तो म्हणतो हा बघू बघू, देख लेंगे, जब समय आएगा तो देख लेंगे. आणि मग समय आल्यावर, वेळ आल्यावर जेव्हा त्याला विचारलं जातं तुम्ही असं म्हणाला होतात, तेव्हा तो म्हणतो हा मी म्हणलो देख लेंगे, मी कुठे हा म्हटलं होतं. अमित शहानी नेमकी हेच केलेलं आहे. आणि तुम्ही जर नितीन गडकरींची जर पत्रकार परिषद बघितलीत तर गडकरी हेच सांगतायत की अमित शहानी त्यांना सांगितलं बघूया. हा बघूया म्हणजे काय हो असतं का? आता अर्थ असाही काढू शकतो आपण की अमित शहा खोटं बोलले नाहीत, त्यांनी आपल्या लबाड व्यापारी वृत्तीने उद्धव ठाकरेंना शेंडी लावली. कसली माणसं आहे ती? देवेंद्र फडणवीस म्हणतात आम्ही असं आश्वासन दिलं नव्हतं, तुम्ही स्वतःच्या क्लिप्स पहा, तुम्ही असं आश्वासन दिलं होतं की पद. आणि आज उद्धव ठाकरे तेही म्हणाले की देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की मुख्यमंत्री पद 50-50% म्हणजे 40-40 वर्ष असं तुम्ही सांगू नका. मी नीट सांगतो, देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या पेशवाई वृत्तीने नागपुरी वृत्तीनुसार त्यांनी ती भाषा वापरली आणि त्यांनी असं म्हटलं की पद आणि जबाबदाऱ्यांचं समसमान वाटप होईल. आज उद्धव ठाकरे जो प्रश्न विचारतायत तो योग्यच आहे. आज भाजपला जर 120-125 जागा मिळाल्या असत्या तर त्यांनी शिवसेनेला किंमत सुद्धा दिली नसती. मग आज भाजपला कमी जागा मिळाल्यावर शिवसेनेने त्यांच्यावर कुरघोडी केली, तर त्यात चूक काय आहे?